कोल्हापूर जिल्ह्यामधील शिरोळ तालुक्यामध्ये राजापूर या गावामध्ये सन 2019च्या महापुरात गावातील घराची पडझड झाली होती. त्याची पाहणी करून सेवा सहयोग फाउंडेशन सांताक्रूझ मुंबई यांच्या सहयोगाने भगवान सिंह घोरपडे यांनी 7 लाभार्थ्यांना घराचे पत्रे वाटप केले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य गुराप्पा कुंभार, अल्ताफ जमात, मौला पटेल तसेच नवे दानवाडचे मिलिंद कुरणे दानवाड, हरिश्चंद्र कांबळे उपस्थित होते. शिरोळ जिल्हा कोल्हापूर येथे सहयोग फाउंडेशन सांताक्रूझ मुंबई यांच्या मार्फत इथं पडझड झालेल्या 2019च्या पुरातील घरांना पावडर कोटेड पत्रे मदत म्हणून आलेले आहेत. तर ते इक्वली इथं डिस्ट्रीब्यूट करणार आहेत. ग्रामस्थ, सरपंच व सर्व मंडळी मिळून, वडीलधारी मंडळी, कार्यकर्ते सर्व या गावातले मिळून गरजू लोकांना इथे इक्वली डिस्ट्रीब्यूट करणार आहेत. आणि आपल्या सर्वांच्या वतीनं सहयोग फाउंडेशनचं मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर सहयोग फाउंडेशनला आम्हाला पोहोचवण्यासाठी HDFC बँकेचे विजय कांबळे साहेब, त्यांचे मित्र KDMG ग्रुपचे जोशी साहेब, या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. सहयोग फाउंडेशनचे हेगडे साहेब यांचेही मी आभार व्यक्त करतो. आणि असंच इथं सहकार्य लाभेल राजापूरला ही त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि आय एम व्हेरी थँकफुल फॉर द काइंड गेस्चर टुवर्ड्स राजापूर विलेज फ्रॉम सहयोग फाउंडेशन सांताक्रूझ मुंबई. And we would like to have more and more essential material for the broken houses in the disaster of 2019. And this is a humble request to this Sahayog Foundation from the Rajapur village. Namaste. Jai Hind. Thank you.